अरे बापरे, काय पाणी झाला पुण्याले. चल बरं अण्णाला कॉल करून तरी विचारू गावाकडे पाऊस आहे का नाही ते. हॅलो अण्णा, पाऊस आहे का गावाकडे? हॅलो, कोण बाळू? अरे नाही गे, गावाला तर काही पाऊस नाही, काही नाही. सोयाबीन पेरलोय आम्ही, काही पाण्याचा पत्ता गित्ता नाही, काय नाही. तिकडे काय म्हणते पाऊस वगैरे पुण्याला? अहो अण्णा, पुण्याला तर एवढा पाऊस झाला आहे, ढगफुटी झाली इकडे. इकडे तिकडे पाणीच पाणी, सगळीकडे पाऊस, खूप पाऊस झाला इकडे पुण्याला.